फोटो बघ ना, हे कसं आहे माहितीये का तुला? किती बघ खाल्लं रे काम आहे. जायला वरनं एकदम जोरात पाऊस आला तर झालं कल्याण. आपला फोटो काढून पाठव ना याच्यावरती. येणार आहे ना याच्यात फोटो? आपण बसलो इथे, ते असं आणि असं आहे, त्याचं वरनं येणार आहे ना. काय फोटो पाठवत नाही पण आपल्याला फोटो ना आता गुगल फोटोज वर चालू केली सगळं. गाडी मी चालवणार, तुला काय काम आहे? गुगल फोटोज वर चालू केली नाही. आधी जुन्या फोन मध्ये ते गुगल फोटोज वर जायचं नाही ना. आता नवीन मध्ये जाते की तू एक्स्ट्रा वायफायला नवीन वायफाय केले गुगलवरती एक्स्ट्रा घेतलं का काही? नाही, ते ॲप अनलिमिटेड कर 150 GB काहीतरी आहे प्लॅन. नाही बाबा, मी नाही घेते. ॲपलचं घेतलंय ते काय कमी आहे 2 TB. आता काय होणार नाही अजून. जास्तीत जास्त हे ओपन होईल. एवढं बरोबर तेवढं हे ओपन होईल आता. आलं का? कसं आहे माहिती का, किती पण घेतलं तरी ते हाऊस भागत नाही. अजून बेटर येईल, अजून बेटर येईल. यार मी ते दुसरा शूज घालून यायला पाहिजे. तो शूज ना असा खडा चढतो आणि हा शूजला एवढे चांगलं सोल आहे पण अजिबात हे होत नाही, स्टेबल नाही. कुठल्या कुठल्या आता बाद झालं. चल इकडचा फोटो चांगला आलाय.
भारी दिसतोय ते बघ. आय थिंक आपल्या तामिनीमध्ये येतो तर आपला स्पॉट भारी मिळतो कधी. तो तर साला गेला, तो ते पण पूर्ण जबरदस्त कचरा पॉइंट करून होता टाकला. यार साला. लय वाईट वाटतं असं. मध्ये कोकणात गेलो पाहिलं छान सोड टाकलं. कसला होता त्या टेबल